हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। शिल्लक राहिलेल्या भातापासून तयार केलेला हा नाश्ता आहे। ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल। उरलेल्या भाताचा खूप छान नाश्ता होतो। चला तर आपण बघूया याची रेसिपी। गॅस चालू करूया। आता त्यामध्ये एक पळी तेल टाकूया। तेल थोडं तापूया। त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकली आहे। मोहरी थोडी तडतडू द्या। गॅस कमी करते। आता एक वाटी कांदा परतून घेऊया। त्यामध्ये 4 ते 5 मिरची आणि एक चिरलेला टोमॅटो आता अर्धा चमचा जिरे टाकते। सुरुवातीला टाकले असते पण ते करपले असते त्यामुळे नंतर टाकले। आता हलवून घेऊया। थोडासा कढीपत्ता परतून घेऊया। कांदा परतून घेतलाय। आता त्यात चिमूटभर हळद टाकूया। मी यामध्ये घरचा मसाला न टाकता मॅगी मसाला टाकणार आहे। ही मॅगी मसाल्याची पुडी 5 रुपयाला भेटते। फक्त मॅगी मसाला टाकून भात बनवणार आहे। हे बघा मसाला पूर्ण मिक्स झालाय। आता याच्यामध्ये आपण जो भात आहे शिल्लक राहिलेला तो टाकायचा। याला व्यवस्थित परतून घेऊ। भात परतून झालाय। आता याच्यात चवीपुरतं मीठ टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया। यामध्ये थोडी कोथिंबीर वरून नंतर टाकू। हे बघा शिल्लक राहिलेल्या भातापासून खूप छान नाश्ता होतो आणि चवीलाही छान लागतो। तुम्ही करून बघा एकदा, खूप छान लागतो। आता हा भात आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊ। मी गॅस बंद करते। याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया। बघा हा खूप छान नाश्ता तयार झालेला आहे। तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा।